नेमकं आता काय कुठलं बाहेर काढायचं आणि कुठलं ठेवायचं। काय माहित बिचाऱ्याला काय पाहिजे होतं, कुडतुडून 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 वाट लावली। नमस्कार, मी सोनाली, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये। सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे। आता 11 वाजलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही 11 वाजलेले आहेत। आता माझं काय काय काम आहे तर ते सगळं काढायचं, धुयाचं, पडदं, पुन्हा सोफ्याचे कवर, हे सगळं काम जे आहे ते माझं असणार आहे। आता कामाला सुरुवात करणार आहे, पण नेमकं आता काय कुठलं बाहेर काढायचं आणि कुठलं ठेवायचं। तर पहिला सुटकेस बाहेर हलवते। सुटकेस जोपर्यंत बाहेर जात नाहीत तोपर्यंत मला माझं काम सुचणार नाहीये। तुम्ही बघू शकता सगळं पंखा तर पहा, तर तुम्ही पाहिला असेल माझ्या पंख्याची अवस्था काय आहे। तर चला आता हे सगळं काढून लावते। पावसाची नो गॅरंटी, कधीही पावसाला सुरुवात होऊ शकते। आता मगाशी सावली होती तोपर्यंत आता ऊन पडलेलं आहे। आता ऊन पडलेलं आहे, जर मी मशीन लावली तर जेणेकरून माझ्या मते 1-2 तासामध्ये सगळं खडखडीत वाळून येईल। त्यात हे सगळे साफ करते। टेरी तेवढ्या मी साफ नाही करणार, ह्या टेरी ज्या आहेत ना या लेट ठेवणार आहे। तर आजपासून माझ्या घराच्या साफसफाईला सुरुवात झालेली आहे। आज उद्या 2 दिवस साफसफाईचे। 1 महिना घर बंद असल्यानंतर आपण कशा प्रकारे साफसफाई करायची, माझं कन्फ्युजन किती होतं तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केले की पहिला ना कपाटा लावून घेतली। एवढ्याशा कपाटाला माझा कालचा एवढा दिवस गेला। आणि मी ब्लाऊज ठेवायला काय केलेलं आहे दाखवते तुम्हाला। ते म्हणसाल काय ताई काय तर करत बसते, तर काय करू मग आता कुठं ठेवायचं। प्रत्येक साडीत एक ब्लाऊज घालायचा म्हणलं तर त्या लटकन वगैरे आडवं येतात। तर हे ना बकेट केलेलं आहे बास्केट, यामध्ये सगळे ब्लाऊज मी घड्या घालून ठेवलेले आहेत। अशी आलेली बास्केट वगैरे जे असतात त्याचा वापर आपण करायचा। घरामध्ये ठेवायला काही नाही, आतल्या साईडला ठेवायला आपण अशा छोट्या मोठ्या बास्केट किंवा छोटे मोठे हे असतात त्याचा आपण वापर करू शकतो। जसं मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे। आता सुद्धा इथे ना काही बॉक्सचा वापर मी केलेला आहे। खालच्या साईडला बघू शकता तुम्ही बेदिक्सचे तुम्हाला ते डबे दिसत आहेत ना, 3 डबे, त्या 3 डब्यांमध्ये माझं सगळं साहित्य ठेवलेलं आहे। असं मी आत कशा प्रकारे अरेंजमेंट केलेले आहे ते सगळं मी तुम्हाला शेअर करेन। थोडंसं अरेंजमेंटचं सामानही मी मागवलेलं आहे, तर तेही तुम्हाला मी शेअर करेन। ते व्हिडिओ सगळे येतील। आता इकडचे सगळे कोल्हापूरचे तुम्हाला व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे नो टेन्शन। चला साफसफाई लागूया। पण पहिल्यांदा बरं वाटतं, माझ्या ताईंशी खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप सारं बोललं की छान वाटतं, एक दिवसाची सुरुवात मस्त होते। तर चला, तर साफसफाईमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय तर पडदे। जेवढे काय पडदे आहेत तेवढे सगळे टोटली पडदे मी काढणार आहे। पहिल्यांदा पडदे लावून घेणार आहे। जे धुण्याचं काम असतं म्हणजे घरातील साफ करण्याचं काय तर एक म्हणजे शोचे सामान जे काय असेल ते, दुसरी गोष्ट म्हणजे पडदे वगैरे असतील ते, आणि तिसरं म्हणजे काय तर सोफा, बेडशीट्या, गाद्या वगैरे काय काय जेवढं असतं तेवढं सगळं। गाद्या असतील तर गाद्यांना ऊन वगैरे दाखवणं, आणि मी काय केलं की सोफ्याचे जे होते ना त्यालाही ऊन दाखवलेलं आहे। व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहावा। आणि हो, आपल्या व्हिडिओचं टायमिंग बदललेलं आहे, काल पण मी शेअर केलेलं आहे पण लास्टला केलं तर आज सुरुवातीला सांगते। आपल्या व्हिडिओचं टायमिंग जे आहे ते दुपारी 2ला मी ठेवलेलं आहे। 3:30ला होतं पूर्वी, ते चेंज करून 2ला ठेवलेलं आहे। ते एवढ्यासाठीच ठेवलेलं आहे की खूप साऱ्या ताईंच्या रिक्वेस्ट होत्या, होता होईल तेवढे व्हिडिओ लवकर यावे म्हणून 2चं टायमिंग ठेवलेलं आहे। तर रोज दुपारी 2ला आपले व्हिडिओ येत असतील। नवीन असाल, पहिल्यांदा पाहत असाल तर त्या ताईंनी सबस्क्राईब जरूर करावं, आणि नुसतं सबस्क्राईब न करता घंटी दाबून ऑल ऑप्शन दाबला की तुमचं प्रॉपरली सबस्क्राईब होऊन जाईल, आणि रोजच्या रोज तुम्हाला माझे 2ला जो काही व्हिडिओ येत असेल त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल। पडदे काढलेले आहेत, मशीनला लावलेले आहेत। सुरुवातीला पडदे जे आहेत ते होऊन जातील आणि त्याच्यानंतर लावायचे आहेत मग हे कुशन कवर्स आणि सोफ्याचे कवर्स। या सगळ्यात एक मला प्रॉब्लेम होत होता, तो म्हणजे काय तर छोटं घर असल्यामुळे यातील सामान सगळं काढून बाहेरच्या साईडला ठेवून द्यावं लागत होतं। ज्यावेळेला 1-2-4 खोल्या असतात त्यावेळेला काय होतं की आज एक रूम काढली तर या रूममधला पसारा त्या रूममध्ये, त्यातला त्या रूममध्ये असं करू शकतो। पण माझं ऑलरेडी तसं काही नाही आहे। किचनच ऑलरेडी अर्ध भरल्यागत झालेलं आहे, त्यात हॉलमधलं तर मी सगळं बाहेर काढलेलं होतं। कवर काढलेले आहेत, आणि जे कवर धुयाचे होते ते ठेवलेले आहेत, आणि त्या या उसोशा आहेत ना या बाहेर नेऊन टाकणार आहे। तोपर्यंत बघा गडबडीमध्ये जी कुंडी होती ना माझ्या हातातून निसटली आणि पडली।
वरचं जे होतं ना फुलाचा गुच्छ हातात आला आणि कुंडी खाली. तर असो साफसफाई कधी करायला गेलं तर काही ना काही तर थोडंफार नुकसान आपल्या हातून होतंच. माझं तर दरवेळेला काहीतरी ना काहीतरी आहे. किचनमध्ये साफसफाई करताना कधी कप फुटतील तर कधी काय, आणि हॉलमध्ये फ्लॉवर पॉट. तर मुलं आलेले आहेत, शनिवारची शाळा होती आज, त्यामुळे ते आलेले आहेत. कितीही कामं असू द्या, काही असू द्या, दिवसभराच्या त्यांच्या स्कूलमधल्या घडामोडी ज्या असतात ते आल्यानंतर सांगत असतात. आपल्या आईचं एक काम असतं ऐकून घ्यायचं असतं, कारण त्यांचे जे गेलेले 4-5 तासाचा टाईम जो असतो त्यामध्ये त्यांनी काय काय केलं हेही आपल्याला ऐकून घेणं खूप गरजेचं असतं. तर काम करत करत त्यांचंही सगळं ऐकून घेतलं. मुलंही फ्री झालेली आहेत, आता येतात बघा मदतीला. मुलांचं तसं काही नसतं, कधी पण असू दे मदतीला येतात. कधी त्यांच्या मूडनुसार असेल तर मग कधीतरी चालू असतं. तर किट्टो दारातलं झाडत होते. हा जो बोळ दिसत आहे हा बोळ सकाळी मी सगळा टोटली धुवून काढलेला, कारण आज ना पसारा ठेवणार होते, सामान धुतलेलं ठेवणार होते. त्यामुळे मी काय केलं की पाण्याने सगळं धुवून काढलं, जेणेकरून खाली न काही अंतरतासुद्धा व्यवस्थित असं वाळलं गेलं पाहिजे. आज ऊन काही एवढं जास्त नाही आहे, थोडंसं मिडियममध्ये आहे. हिवाळा टाईप कसं वातावरण असतं ना तसं आहे. तर आता जसं होईल तसं सुरुवातीला सगळं मी बाहेर काढलेलं आहे, तुम्ही पाहतात. एक मशीन राहिलेली होती ती आता मी लावणार आहे. पडदे वगैरे सगळे झाले, आता कुशन कवर लावले की मग जे काय मशीनचं काम होतं ते फिनिश झालेलं आहे. आज एक रूम काढणार आहे, उद्या एक रूम काढणार आहे. काल माझ्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या की सोनाली लोड घेऊ नको, दगदग करून घेऊ नको, एकदम सावकाश रोज थोडं थोडं काम कर. तर यस, तेच करत आहे, कारण आजारी पडलं की मग मी तुम्हाला भेटायला 1-2 दिवस गॅप टाकू शकते. ते होऊ नये म्हणून मी आज एक दिवस काढलेला आहे, उद्याचा एक दिवस, परवाचा एक दिवस, असे 3 दिवस साफसफाई सुरू होती. जे काय महत्त्वाचं सामान असतं जसं इलेक्ट्रिक छोटं मोठं त्या पिशवीमध्ये भरलेलं आहे. ड्रॉवरमधले आतलं साहित्य थोडंसं होतं जेणेकरून ज्याच्यावरती धुळा वगैरे पडू नये, ते पण मी काढून पलीकडच्या साईडला ठेवलेलं आहे. आणि महत्त्वाचं जेवढं होतं तेवढं सगळं बाहेर काढलं, थोडं तिकडं शिफ्ट केलं. आणि आता काय करणार आहे तर आता सगळ्यात आधी झाडून घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी छोटं मोठं जे काही राहिलेलं होतं ते पण काढून घ्यायचं होतं. वरच्या साईडला जाताना खूप सारा पसारा मी असाच टाकून दिलेला होता, कारण मला माहीत होतं गावावरून जाऊन आल्यानंतर आपल्याला साफसफाई करावी लागते. त्यामुळे आधीचे 15 दिवस ना मी एवढी काही साफसफाई केली नव्हती, जे गावेल ते वरच्यावर ठेवून दिलेलं होतं. 2 हातींबद्दल खूप कमेंट असतात, कुठून आणलं काय आणलं, तर 400 रुपयाला जोडी आणलेली आहे. पण हो, खूप नाजूक यांना सांभाळावं लागतं. गेली 3-4 वर्ष तर सेफ आहेत, माहीत नाही आता किती दिवस जातील, कारण माझ्या हातातून चिनीमाती काच याचा काही भरोसा नाही आहे. तर ते सगळं काढलेलं आहे. हाती जे आहेत ते धुण्यासाठी पाठवलेले आहेत. असं म्हणतात हाती असावं घरात, म्हणून मी घेतलेले होते. बरोबर मला हायवेच्या कडेला मिळाली. तुम्हाला जर कुणाला पाहिजे असेल तर एकतर शॉपमध्ये पहा, आरामात मिळून जाईल. जे स्टेशनरी शॉप असतात तिथं मिळून जाईल, किंवा रस्त्याच्या कडेला बघा घेऊन बसलेले असतात, तिथून मी आणलेलं होतं. आता ती पुढच्या साईडला बॅरेल दिसत आहेत तिथं चाललेले आहे मी. तर आता सगळं साहित्य बाहेर काढून नेले. माझा आवाज बघा एवढ्या ह्याच्यातच घुमायला लागलेला आहे. तर आता तिथं ना बॅरेलपाशी नेऊन ठेवले. आता ते सगळं धुवून पहिला उन्हाला लावते आणि मग झाडायचं. तर अजून ना हे एवढं रिकामं केले. ही साईड आहे ना, या साईडला ते घड्याळ आणि ते पोस्टर एक काढायचं आणि मग एक सलग झाडून घ्यायचं. साहित्य काढून बाहेर का ठेवायचं सांगते. कोपरा ना कोपरा क्लीन होतो. ज्यावेळेला आपण साहित्य न काढता तिथलं तिथंच ठेवतो ना, तर कोपरा क्लीन होत नाही आहे. असं मग ते सगळं राहतं, सगळं आडवं येतं. त्यामुळे मी काय करते, सगळं बाहेर काढते. तर आता हा एक कवर आणि फ्रीजचा एक कवर, 2 कवर धुवायचे राहिलेले आहेत. पोरं मदतीला आलेले आहेत, कारण आज शनिवार सकाळची शाळा होती. तर ज्या वेळेला पसारा काढतो, महत्त्वाचं पहिलं काम काय करायचं असतं, तर जेवढं काय काढलेलं आहे धुवून ठेवायचं. कारण का आतील झाडेपर्यंत हे सगळं धुवून वाळलं जातं व्यवस्थित. असं ओल्या वस्तू घरामध्ये सुद्धा लावू नये, माझं तर एक सजेशन तेच आहे. किंवा रिझन मी पाहिलेलं आहे, आमच्याच आजूबाजूला धुतात तसं डायरेक्टली नेऊन थोडंसं पाणी निचरलं की नेऊन जाग्यावरती ठेवतात. तसं नाही करायचं, तर पूर्णपणे खडखडीत वाळू द्यायचं आहे आणि मगच लावायचं आहे. म्हणून मी काय करते की झाडकाम जे असतं त्याच्या आधी ना हे सगळं स्वच्छ धुते. कधी इथं धुते, कधी दारात धुते, कधी मूड झाला तर बेसिंगमध्ये जाते. पण आज ना वारवशीचा मूड होता, कारण गावाकडून राहून आल्यामुळे ना थोडंसं प्रशस्त किंवा खुल्या हवेत काम करायला बरं वाटतं. त्यामुळे आज बाथरूम पण नाही, दार पण नाही आणि बेसिंग पण नाही, डायरेक्टली इथं सुरुवात केलेली आहे. इथं छान वाटतं धुयाला वगैरे, आणि इथल्या इथं किती जरी पाणी सांडलं, काही सांडलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. आतमध्ये दारामध्ये थोडं जपावं लागतं. तर निरम्याचं पाणी जे असतं त्यामध्ये क्लीन करायचं आहे. यासाठी मी जे वापरलेलं लिक्विड आहे ते मशीनचं लिक्विड आहे, जे तुम्हाला ऑलरेडी मी शेअर केलं होतं बघा एका व्हिडिओमध्ये. आणि नवीन ताई असताल तर त्यांच्यासाठी अजून एखाद्या व्हिडिओमध्ये त्याचं नाव वगैरे मी तुम्हाला शेअर करेन.
तर झालेलं आहे. किटोनं वाळत घातलेलं आहे. इकडं आता सोफ्याचे कवर, उशा जे काय धुतलेलं होतं ते सगळं बाहेर काढलेलं आहे आणि आता याला डायरेक्टली पुढच्या साईडला. तुम्ही पाहत असाल घरामध्ये पसारा वेगळा, दारामध्ये वेगळा, त्याचबरोबर त्या बोळामध्ये वेगळा. आता तिथं जागा पुरला नाही म्हणून मी चाललेली आहे बाहेरच्या साईडला. ये जा करताना खूप पसारा होतो, त्यामुळे ते स्टँड तिथं बसेना. मागच्या साईडला स्टँड बसवावं तिथं ऊन येत नाही आणि पुढं बसवावं तर मला अडचण होत होती. जागा खूप आहे पण काय म्हणतात की बिनकामाचाच आहे अशा प्रकारे. त्यामुळे मी डायरेक्टली आता पुढच्या साईडला गेलेलं आहे जिथं रस्ता आहे तिथं. आणि इथं ना आता इथं स्टँड घातलेलं आहे. वाळतात तोपर्यंत ऊन थोडंफार दिसत होतं. तिथं पुढच्या साईडला ना ऊन असतं. तर आता झाडू घेतलेला आहे आणि आताच पूर्ण घर क्लीन करायचं. जसं दसरा, गणपती बाप्पा यावेळेला आपण साफसफाई करतो सेम तशीच साफसफाई मी केलेली आहे. कुठलाही कोपरा ना कोपरा सोडला नाही मी. सगळं टोटली साफ करून घेतलं. कारण दरवर्षीच असतं मी उन्हाळ्यात गावी जाओ किंवा न जाओ पण पावसाळ्याच्या आधी एक वेळ घर पूर्णपणे साफ करून घेते. का साफ करून घेते? कारण पावसाळ्यात पुन्हा आपल्याला कुठं जरी वाटलं की इथं घाण आहे, तिथं घाण आहे, इथं जाळ्या आहेत, तिथं जाळ्या आहेत आणि स्वच्छ करायचं म्हटलं तर त्यावेळेला खूप किचकिच, भांडी वाळत नसतात, पसारा बाहेर काढता येत नसतो. त्यामुळे मी एक रुटीनच असं ठेवलेलं आहे. वर्षातून कमीत कमी 3 वेळा तरी माझी डीप क्लिनिंग होते घराची. 1 वेळा होतं कलरचं काम आणि 2 ते 3 वेळा होती अशा प्रकारे. तर खिडक्या वगैरे सगळं साफ करून घेतलेलं आहे. आणि हो, ज्या नवीन ताई आहेत त्यांच्या मला कमेंट येतात की तुझे जुने व्हिडिओ आम्हाला पाहायचे असेल तर आम्ही कशा म्हणजे पद्धतीने पाहू शकतो. तर मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे पण तरी पण आता अजून एकदा सांगते. आता जो तुम्ही व्हिडिओ पाहत आहात त्याच्या खाली एक DP दिसत आहे जो माझा आणि तुमच्या दादांचा आहे. त्या DPवरती जर तुम्ही टच केलं तर वरच्या साईडला 4 फोल्डर ओपन होतात. त्यामध्ये व्हिडिओ म्हणून जे आहे ना त्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर खालच्या साईडला टोटली मी जसं यूट्यूब चालू केलेलं आहे तेव्हापासूनचे आत्तापर्यंतचे म्हणजे आता सध्याचा जो व्हिडिओ पाहत आहात तिथंपर्यंतचे टोटली तुम्हाला व्हिडिओ सगळे मिळून जातील. तिथून तुम्ही एक झाला की एक पाहू शकता. जे काय आहे ते सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये दिसेल. आता साफसफाईचे किंवा रुटीनचे किंवा रिकाम्या वेळेमध्ये आपण कशाप्रकारे घरातील इतर कामं करू शकतो खूप प्रचंड प्रमाणात व्हिडिओ आहेत. ज्या माझ्या जुन्या ताई ज्या सुरुवातीपासूनच्या माझ्यासोबती आहेत त्या ताईंना माहीत आहे आणि ज्या नवीन आहेत त्यांच्यासाठी थोडक्यात मी सांगितलेलं आहे. जरूर पहा आणि कमेंटमधून जरूर सांगा की तुम्हाला ते मिळालं का नाही मिळालं. अन्यथा उद्या डिटेल्समध्ये मी अनेकदा सांगेन. तर बस आता फ्रीज पुढं घेतलेला आहे, कपाट पुढं घेतलेलं आहे. थोडीशी दगदग होत होती. ओढाओढी सारासारी याचा आपल्याला ताप हा होतच राहतो. पाठीमागच्या साईडला बऱ्याचशापैकी घाण होती. गेल्या वेळेचा उंदीर मामा आमच्या फ्रीजमध्ये होता आणि या वेळेचा उंदीर मामा कुठं आहे हा तुम्हाला उद्या दाखवेन मी. आणि काय काय केलेलं आहे हे पण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. गेल्याही वर्षी मी ज्यावेळेला माहेरी गेलते त्यावेळेला उंदीर मामा घुसलेला होता घरात आणि तो फ्रीजमध्ये होता. तर आता हे पूर्णपणे मी मागं घेतलेलं आहे. फ्रीज पूर्ण सारलेला आहे. आज फ्रीजची साफसफाई नाही होणार, उद्या होणार आहे. आज हॉलची महत्त्वाची जी आहे ती केलेली आहे. आज हॉलमध्ये सगळं मी काढलेलं तर आहे पण कुठलाही पसारा मी आज लावणार नाही आहे. सगळा तो व्यवस्थित भरून मागच्या साईडला एक आमची जागा आहे किंवा घरामध्ये ज्या आपल्या मोठ्या बुट्ट्या असतात त्यामध्ये मी भरून ठेवते. कारण का सांगते, आज जर सगळं पुन्हा मी लावून घेतलं आणि उद्या ज्यावेळेला मी किचन काढेल एक तर त्याला दरवाजा नाही आहे, इझिली तिकडचा धुळा इकडे येणार आणि मग तो धुळा पुन्हा आणि त्या सगळ्या धुतलेल्यावर जाणार. म्हणून मी काय करते ज्यावेळेला मी एक रूम काढते ना त्यावेळेला मी असंच करते की सगळं जे आहे ते दुसऱ्या दिवशी लावून घेते. फक्त झाडून वगैरे जळमटं वगैरे सगळी काढून पंखा वगैरे सगळं व्यवस्थित करणे. सोप्यांचे कवर वगैरे हे केलं तर उद्या काही प्रॉब्लेम येत नाही. एखादं त्याच्यावरती कापड वगैरे टाकलं तर झाकून जातं. तर माझं तर एक सांगणं आहे माझ्या ताईंना की ज्यावेळेला तुम्ही घरातील साफसफाई काढता किंवा असं डीपली क्लिनिंग करता तर स्टेप बाय स्टेप असं करत जावा. अजिबात क्लिनिंगचा त्रास होणार नाही. तर होता होईल तेवढं आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला तेच सांगितलेलं आहे की 1 महिना जर घर बंद असेल तर आपण घराची साफसफाई कशा पद्धतीनं करू शकतो. हे तर माझं कायमचंच रुटीन आहे. पण आताची जी साफसफाई होती थोडीशी डीपली आणि जास्तीची होती. कारण महिना ते 1.5 महिना घर बंद असल्यामुळे खूप धुळा आणि तो धुळा ज्यावेळेला सतत त्या जागी पडून राहतो आणि पुसला गेला नाही तर तो जिद्दी होतो. उंदरानं काय हाल केले. किती सुंदर पडदा होता माझा. काय माहित बिचाऱ्याला काय पाहिजे होतं. कुडतुडून वाट लावली.
अशा प्रकारे दर शिवण्यायोग्य पण ठेवलं नाही ना जोडण्यायोग्य पण ठेवलेलं नाही. उंदीर मामा आहे असला मोठा आहे, घरामध्ये एवढा मोठा आहे. कुठू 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 जातोय त्या देवाऱ्याखाली आणि तांदूळ खा कुठं काय खा करायला लागलेला आहे. हाकलून हाकलून बाहेर काढायचं म्हणतोय, निदर्शनास येईना. रात्रीच कधी येऊन कांड करते. मारावं तर कशाला मारावं. आता रॅडगिलच्या आणून ठेवणार, पर्याय नाहीये मला. बघू शकता कशा प्रकारे वाट लावलेली आहे. आता तात्पुरता अडकवते मी पडदा, त्याच्यानंतर मग काय करायचं नेक्स्ट टाइमला चेंज करेन. पण काय होतंय बघा की एक पडदा हा 350चा आहे. मी म्हणलं एकदाच चांगलं घेऊया जेणेकरून टिकेल जास्त दिवस. सतत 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 हे नको. कलर वगैरे जात नाही, छान आहेत. पण उंदीर मामाला नाही बघवलं तर असो, काय बोलू शकत नाही. आता आपण ओरडू शकत नाही ना, काय बोलू शकत नाही. त्याला कळत असतं तर बोललं असतं. तर असो आता लावते तात्पुरतं पडदे. हा जो सोपा आहे ना याच्या आड झाकून जाईल. तर त्या उंदीर मामाच्या ज्या काही करामती आहेत ते तर तुम्हाला पाहायला मिळतील. आता काय केलेलं आहे, जो होता तो लावून घेतलेला आहे. बस आता दुसरा मागवस्तोर का आणोस्तोर का, तोपर्यंत रिकामं बरोबर नाही वाटत. आणि तुम्ही म्हणताल की आता ते कट केलेलं आहे, फाटलेलं आहे, तर टाकून दे किंवा नको लावू. पण त्याचा वापर आणि 2 जागी होऊ शकतो. कारण आता जिथून कट केलेला आहे ना तिथून काय करायचं की खालचा भाग कट करायचा. म्हणजे आता जिथं त्यानं कुरतडलेला आहे आणि त्याचा वरचा भाग जो आहे ना तो आपण काढून घ्यायचा, खालून टिप मारायची आणि तो खिडकीला पडदा आरामात होतो. कारण त्यानं एकदम सेंटरलाच कट केलेला आहे. त्यामुळे काय होतं की दुसरीकडे त्याचा वापर होतो, बाद होत नाही तो पडदा. आणि खालच्या साईडचा जो पीस राहिलेला असतो ना त्याच्यामध्ये कुशन कवर वगैरे होऊ शकतो. फक्त झालं एवढं काय की आहे त्याचं मात्र आणि काय म्हणतात की नवीन वापर. तर असो, जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं म्हणायचं आणि जे काय आहे ते चालायचं. तर आता इथं बघा पूर्णपणे मी पुसून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे ते पडत होतं, तर माझ्या एका ताईने सांगितलेलं की पडत असेल तर त्याला फेविक्विकचे 2-3 ड्रॉप टाक. तर यस, मी तेच केलेलं आणि त्यावेळेला बसलेलं होतं. पण आता आणि मी काढलेलं आहे. आता ज्यावेळेला पुन्हा वरती लावेन त्यावेळेला फेविक्विकचे 2-3 ड्रॉप टाकेन आणि खरंच त्यानं बसतं. आणि जे लिक्विड तुम्हाला दाखवलं त्याच लिक्विडनं आता स्विचबोर्ड वगैरे मी पुसून घेत आहे. खूप छान आणि खूप सुंदर असे निघतात. त्याचबरोबर आणि एक तुम्हाला मी उपाय सांगितलेला होता की नेलपेंट रिमूव्हर जे असतं हाताला ज्यावेळेला आपण ते बोटाला वगैरे लावतो, तर काही लिक्विडमध्ये असतं आणि काही ऑलरेडी त्याला स्पंज असतात छोटे छोटे एकदम पातळ असे आणि त्याला ते लिक्विड असतं. तो जरी घेऊन पुसलं तरी चालतं. नसेल तर लिक्विडमध्ये मिळतं त्याने सुद्धा चालतं. ते पण नसेल तर थिनर म्हणून एक मिळतं बघा, त्याने अगदी नॉर्मली तुम्ही कापसावर घेऊन किंवा कपड्यावरती घेऊन अगदी बोटाने जरी हे काढलं तर कितीही काळा कितीही जिद्दी डाग असू दे बोर्डला आरामात निघेल. पण हो, मी एक सांगेन की स्वच्छता करताना थोडंसं आपल्याला इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून सावधगिरी बाळगूनच मगच करायचं आहे, जेणेकरून सगळी स्विच बंद असली पाहिजेत. अन्यथा चालूमध्ये काहीही करायचं नाही. माझं तुम्हाला कायम सजेशन असणार आहे. कारण लिक्विड टाईप असतं, थोडंसं पाण्याशी संपर्क आल्यागत येतो, त्यामुळे जपून करायचं. आणि तेही तुम्हाला जर नको वाटत असेल तर सगळ्यात भारी टूथपेस्ट जी कोलगेटमध्ये येते बघा व्हाईट जी, ती टूथपेस्ट घ्या आणि आरामात त्याने सुद्धा तुम्ही पुसू शकता. पण मी अजूनही सांगेन की सगळी खबरदारी घेऊन मगच करा. तर आता याचबरोबर काय केलेलं आहे, त्याच कपड्याने मी 2 कपडे वापरते, एक ओला एक वाळला. जे लिक्विड आहे त्या लिक्विडमध्ये बुडवून पिळून घेते आणि टोटली जेवढं काही फर्निचर आहे ते सगळं साफ केलेलं आहे. आता राहिलेला जो व्हिडिओ आहे पुढचा इथून पुढचा तो तुम्हाला उद्या येईल. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर माझ्या गोटाईनो मित्रांनो, मी व्हिडिओचा एंड करते. खूप दमायला झालेला आहे, खूप थकाय झालेला आहे. दार भरून घर भरून पसारा ती इकडचा पसारा इकडं टाकल्यामुळे इकडची अवस्था बघा. ह्या किचनवर राडा इकडं सांगू नका. असो, उद्याचा एक दिवस जाणार आहे. चला मी एंड करते व्हिडिओचा. सगळ्या माझ्या गोटाईनो मैत्रिणी सगळ्यांना शुभ दुपार.